नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे शहराजवळील पवना धरण आणि परिसरातील पावसाळ्यात फिरण्याची 5 ठिकाणे। पुणे शहरापासून पवना धरण 53 किलोमीटर अंतरावर आहे। पुणे शहरापासून बेडसे लेणी 55 किलोमीटर अंतरावर आहे। पुणे शहरापासून बेडसे लेणीला जाण्यासाठी जुन्या मुंबई पुणे हायवेवरील कामशेत येथून डाव्या बाजूला 9 किलोमीटर अंतरावर बेडसे लेणी आहेत। भारत सरकारने या लेणीला दिनांक 26 मे 1909 रोजी महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले होते। सुमारे 150 मीटर लांबीच्या दगडात लेण्यांचा गट खोदला गेला आहे। येथे एक चैत्यगृह, काही विहार, खोदीव स्तूप आणि पाण्याची कुंडे आहेत। हे आद्य कोरीव काम इसवीसनपूर्व 1 शतकातील आहे असे मानले जाते। या लेण्यांना मारकुड असे नाव प्राचीन काळी होते असे येथील शिलालेखात कोरलेले आहे। बेडसे लेणीपासून पवना धरण 8 किलोमीटर अंतरावर आहे। पवना धरणापासून उजव्या बाजूला लोहगड 12 किलोमीटर अंतरावर असून पुढे विसापूर हा किल्ला जवळच आहे। पवना धरणापासून डाव्या बाजूला तिकोना किल्ला 6 किलोमीटर अंतरावर आहे। पुण्याच्या साधारण 60 किलोमीटर अंतरावर असणारा हा तिकोना किल्ला समुद्रसपाटीपासून 3500 फूट उंचीवर आहे। या किल्ल्यावरून 3-4 किलोमीटर अंतरावर तुंग किल्ला दिसतो। किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे याला तिकोना असे नाव पडले आहे। पवना धरणापासून डाव्या बाजूला तुंग किल्ला 26.8 किलोमीटर अंतरावर आहे। तुंग किल्ल्याकडे जाताना पवना धरणाच्या बॅकवॉटरमध्ये वागेश्वर हे प्राचीन मंदिर आहे। धरणामधील पाणी कमी झाल्यानंतर हे मंदिर नागरिकांसाठी खुले होते। पवना धरणापासून मोरगिरी किल्ला 22 किलोमीटर अंतरावर आहे। मोरगिरी किल्ल्यापासून पुढे कोरीगड 11 किलोमीटर अंतरावर आहे। पवना धरणापासून संत दर्शन म्युझियम हडशी हे 12 किलोमीटर अंतरावर आहे। मित्रांनो, आपला मराठी नॉलेज वर्ल्ड हा चॅनल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे। तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा। धन्यवाद।